नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीच्या वड्या. ह्या कोथिंबीरच्या वड्या आपण वाफेवर उकडून बनवणार आहोत, तेही बाजरीचं पीठ घालून. ही आहे आमची घरची कोथिंबीर. यापासून आपण कोथिंबीरीच्या वड्या बनवणार आहोत. सर्वप्रथम आपण ही कोथिंबीर निसून घेणार आहोत. आपल्याला चांगलेच पानं घ्यायचे आहेत, पिवळे पानं घ्यायचे नाही. काडी आपल्याला कमी प्रमाणात घ्यायची आहे. हे पहा, आपण सर्व कोथिंबीर निसून घेतलेली आहे. आता आपण निसून घेतलेली कोथिंबीर चिरून घेणार आहोत. चिरून झाल्यानंतर आपल्याला ही कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आपल्याला कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चला तर आता मसाल्याची तयारी करून घेऊयात. मसाल्यामध्ये आपण घेतलेली आहे मिरची, लसूण, हळद, जिरे, आलं, काळी मिरी पावडर आणि मीठ. आपण मिक्सरमधून आलं, मिरची आणि लसूणच बारीक करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत बाजरीचं पीठ. बाजरीच्या पिठामुळे आपल्या वड्याला खूप छान चव येते. बाजरीच्या पिठाला बेसन पिठापेक्षा खूप छान चव असते. याची वडी ही खूप छान होते. आता आपण यामध्ये टाकणार आहोत मीठ, नंतर काळी मिरी पावडर, हळद. आता हे तिन्ही आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं तेल टाकून मिक्स करून घेणार आहोत. चला तर आता मिक्सरमधून बारीक करून घेतलेला मसाला यामध्ये टाकून घेऊयात. पुन्हा आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडं करून पाणी टाकायचं आहे व मिक्स करायचं आहे. हे बघा, आता आपण यामध्ये तेल टाकून घेऊयात. हे बघा, या पद्धतीने आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अजूनही तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाईक आणि सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करायला विसरू नका. आपल्या कोथिंबीरीचा सर्व पिठाचा उंडा मळून झालेला आहे. वड्या बनवण्यासाठी आपण एका ताटाला तेल लावून त्यामध्ये हे पीठ थापून घेणार आहोत. हे बघा, आपण ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. चला तर आता पीठ थापून घेऊयात. आपल्याला पीठ व्यवस्थित थापायचं आहे. आपली वडी जादा जाड होता कामा नये. हे बघा, आपलं सर्व पीठ व्यवस्थित थापून झालेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आता आपल्याला पिठाचं ताट कढईमध्ये ठेवायचं आहे. आता आपल्याला या पिठाच्या वरून झाकण ठेवायचं आहे. हे बघा, 15 ते 20 मिनिटांमध्येच आपलं पीठ किती मस्त उकडलेलं आहे. आपल्याला या पद्धतीने वड्या करून घ्यायच्या आहेत.
हे बघा, या पद्धतीने आपल्याला चौकोनी वड्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या वड्या तव्यावर भाजून घेऊया. तुम्ही ह्या वड्या तेलात तळूही शकता, पण आम्हाला तव्यावर भाजून खूप आवडतात. आपण यामध्ये बाजरीचं पीठ मिक्स केलेलं आहे आणि ह्या वड्या आपण तव्यावर परतून घेणार आहोत, त्यामुळे याला खूप छान स्वाद येतो. मला माहिती आहे तुम्हाला बघूनच तोंडाला पाणी सुटले असेल. तुम्ही ह्या वड्या एकदा तरी नक्की करून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा वड्या कशा वाटल्या. आणि अजूनही तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आपल्या वड्या तयार होत आलेल्या आहेत. याचा खूप छान सुगंध येत आहे. हे बघा, आपल्या वड्या किती अप्रतिम बनलेल्या आहेत. तुम्ही या वड्या एकदा तरी नक्की करून पहा. चला तर थांबूया, इथपर्यंतच. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.